बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. सामाजिक परिवर्तनासाठी साहित्य हे प्रभावी माध्यम आहे. या विचारातून समक्य साहित्य संसद संस्थेनं कविता वर्षावसाच्या कविता परिवर्तनाच्या या उपक्रमाचं आयोजन केलंय. कणकवली महाविद्यालयाच्या HPCL हॉलमध्ये झालेल्या कार्यक्रमाचं उद्घाटन ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर महेश केळुस्कर यांच्या हस्ते झालं. कार्यक्रमात प्राध्यापक प्रवीण बांदेकर, प्राध्यापक राजेंद्र मुंबरकर, अबा शिवरे, सिद्धार्थ तांबे यांच्यासह मान्यवरांनी सहभाग घेतला. कवितांमधून सामाजिक परिवर्तनाची प्रेरणा देणाऱ्या या उपक्रमात नव्या जुन्या कवींच्या रचनांचा रसिकांनी आनंद घेतला. यावेळी ज्येष्ठ साहित्यिक आबा शिवरे यांच्या काव्यसंग्रहाचं मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. तसेच सुनील तांबे यांच्याही पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. उद्घाटनीय कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन संदेश तांबे यांनी केलं. यावेळी कवी आणि रसिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पावसाला नाही कोणतीही जात, पावसाला नाही कोणतीही जात, ना धर्म ना पंथ ना वर्ण. पावसाला नाही कोणतीही जात, ना धर्म ना पंथ ना वर्ण. एखाद्या माळरानावर जेवढा तो पडतो, एखाद्या उघड्या माळरानावर जेवढा तो पडतो, तेवढाच कोसळतो एखाद्या महालाच्या अंगणात. ओळखलं का सर मला पावसात आलं कोणी? ओळखलं का सर मला पावसात आलं कोणी? कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून. गंगामाई पाहुणी आली, गेले घरट्यात राहून. बाप झाला पावसाळा माय उन्हाची काहिली, बाप झाला पावसाळा माय उन्हाची काहिली. करपून गेले ऋतू भुई वांजोटी राहिली, करपून गेले ऋतू भुई वांजोटी राहिली. जोंधळ्याच्या चांदण्याला बाप शिव्या शाप देतो, जोंधळ्याच्या चांदण्याला बाप शिव्या शाप देतो. आढा घेऊन आळाशी ओटी पोटाला बांधतो. वेंगुर्ल्याचा पाऊस कसा माया करीत यायचा, वेंगुर्ल्याचा पाऊस कसा माया करीत यायचा. सरींनी लाड करीत मला कुशीत घ्यायचा. बालपण माझं सगळं भिजवलं त्याने, बालपण माझं सगळं भिजवलं त्याने. आईसारखं मला थोपटून निजवलं त्याने. वाळूत रुतली काळी होडकी डोळे मिटून न्हात, वाळूत रुतली काळी होडकी डोळे मिटून न्हात. उंचाडे फकीरमाड चिंब भिजून नात, उंचाडे फकीरमाड चिंब भिजून नात. पहिला पाऊस आला की मातीच्या थुंद सुगंधाने थोडं बरं वाटतं. पहिला पाऊस आला की मातीच्या धुंद सुगंधाने थोडं बरं वाटतं. आणि सगळं शरीर उदास होऊन जातं तुझ्या आठवणीने. पहिला पाऊस आला की मातीच्या धुंद सुगंधाने थोडं बरं वाटतं आणि सगळं शरीर उदास होऊन जातं जुन्या आठवणीने. कुठं जायचं म्हटलं की जाताही येत नाही, कुठं जायचं म्हटलं की जाताही येत नाही. तुटक्या पायाचं ओझं सांभाळीत. कुठे जायचं म्हटलं की जाताही येत नाही, तुटक्या पायाचं ओझं सांभाळीत. अर्धवट जळलेली मिलच दिसते डोळाभर. ती पावसासारखी दिसायची, ती पावसासारखी दिसायची आणि पावसासारखीच हसायची. ती पावसासारखी दिसायची आणि पावसासारखीच हसायची. पण एवढ्यात पाऊस तिच्या डोळ्यात मुक्कामी असतो. महिना संपल्यावर कॅलेंडरवरचं पान उलटावं, महिना संपल्यावर कॅलेंडरवरचं पान उलटावं एवढ्या सहज ती पावसासारखं हसणं विसरून गेली.
आणि चेहऱ्यावर गोंदून घेतली तिनं एक उदासीन धून. पद्धत होती त्यावेळी, आम्ही आसो शेवरेना आबा म्हणायचो ना, आणि तो अंक काढायचा, स्वतःच्या देशातले पैसे घालून काढवड करून काही करून धडपड करून अंक काढणार, पण तो अंक जपून ठेवला पाहिजे त्याचं डॉक्युमेंटेशन तर त्यावेळी काय हे नव्हतं. तर मी आत्ता मला कळलं की आपला महेंद्र भोरे त्याच्यावर काम करतोय आणि महेंद्रला ते अंक पाहिजे आहेत, तर कुणाकडे असतील तर तुम्ही सुनीलला भेटा किंवा आमच्या अनिलजीना, आणि नाहीतर मग खारे पाटणच्या वाचनालयात असतील तर. हे मी थोडंसं का बोलतोय, कारण ना जसं आपण करतो ना आता हे वर्षावास, तर हा कार्यक्रम ना महत्त्वाचा आहे. वेळेवर नसायची आणि संमेलन रात्री सुरू व्हायचं संध्याकाळी वगैरे आणि रात्रीपर्यंत चालायचं. अशा वेळी ते केवळ कवितेच्या ओढीने सावंतवाडीमध्ये यायचे, तिथे राहायचे आणि आपल्याबरोबर येताना बऱ्याच वेळा त्यांनी मग ते मगाशी त्यांची नावं किती संध्या असेल किंवा आणखी मंडळी असेल ती सगळी भारताची तरुण मंडळी यांना सुद्धा आपल्यासोबत घेऊन येत असत आणि कवितेचा जागर त्या रात्री व्हायचा त्याला ते उपस्थित असायचे. मला वाटते की सिंधुदुर्ग साहित्य संघ आणि नंतर मग त्यांनी स्थापन केलेलं प्रसंवाद हे नियतकालिक असेल, वार्षिकांचं काढायचं ते, आणि अर्थातच ही संस्था सिंधुदुर्ग साहित्य संसद, या दोन्ही संस्थांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या साहित्य चळवळीमध्ये अतिशय मौलिक स्वरूपाची कामगिरी बजावलेली आहे असं मला वाटतं. माणसांना, पशूंना, पुरुषा आणि एकूणच समष्टीला नाकारण्याचं काम आज आपल्याला पाहायला मिळत आहे. निसर्गाने मात्र या सगळ्यांना कोणत्याही प्रकारे त्यांच्याशी विसंवाद केलेला नाही. म्हणून समदृष्टीचा भाव ठेवून निसर्गाने जी भावना ठेवलेली आहे ती समाजापर्यंत पसरावी आणि ही जी संकल्पना आहे ती लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करतो. समकाळामध्ये मानवी समाज जाती, धर्मभेद, वंशभेद यांनी विखुरला जात असताना स्वतःला आक्रसून पाहणाऱ्या या कालखंडामध्ये समग्र समाजाला जोडून घेईल अशा बुद्ध विचारांशी समतोल राखणे हाही या कवितांच्या कार्यक्रमाचा वेगळा उद्देश आहे. सुप्रसिद्ध कवींच्या गाण्याबरोबर विचार प्रवर्तक पाऊस संकल्पनेशी जोडलेल्या अभिवाचकांच्या वाचन शैलीने आणि सुप्रसिद्ध कवितांच्या गायनाने या ठिकाणी आपण हा कार्यक्रम संपन्न करतो. या ठिकाणी उपस्थित आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.